वेलकम टू रश्मीज रसोई। आत्तापर्यंत तुम्ही नॉनव्हेजमध्ये जवळ्याची भजी किंवा चिकन भजीची रेसिपी बघितली असेल, पण आज मी तुम्हाला यूट्यूबवर फर्स्ट टाइम वेगळी अशी प्रॉन्स भजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। प्रॉन्स भजी बनवण्यासाठी सर्वात आधी ह्या ब्रेडच्या स्लाइस आहेत ते आपण मिक्सरला थोडंसं क्रश तयार करून घेऊया। हे बघा, ब्रेड आपण मिक्सरला लावून व्यवस्थित त्याचा ब्रेड क्रम्स किंवा क्रश तयार करून घेतलंय, असं दिसतं हे। आता आपण हे जे स्वच्छ धुतलेले प्रॉन्स आहेत ते अगदी बारीक चिरून घेणार आहोत आणि लक्षात ठेवा हे आपण मिक्सरला नाही लावायचे, अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची भजी खाताना कोलंबीचा छान आपल्याला म्हणजे टेस्ट येते। अगदी बारीक बारीक असं मी हे कट करून घेते। असं हे कट करून झालं ना का थोडी अशी ना सुरी फिरवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित त्याचा क्रश तयार होतो। पूर्ण कोलंबिया मी अशाच ह्या साफ करून म्हणजे कट करून घेणार आहे। हे बघा, सर्व प्रॉन्स किंवा ह्या सर्व कोलंबिया आपण व्यवस्थित स्मॅश करून घेतल्यात, म्हणजे ह्या सुरीनीच। आता एका बोलमध्ये हे आपण काढून घेणार आहोत। एका बोलमध्ये हे प्रॉन्स काढून घेतलेत। आता आपण ह्यात कांदा ॲड करूया। कांदा ॲड केल्यानंतर हिरवी मिरची, आलं लसूण क्रश 1 चमचा, पेस्ट यूज केली तरी चालेल, पण क्रशनी खूप छान टेस्ट येते म्हणून मी नॉर्मली क्रश किंवा फाइनली चॉप करून घ्यायचं आहे। हळद अर्धा चमचा, 1 चमचा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला, हा नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा गरम मसाला यूज करू शकता। काळी मिरी पूड, नंतर खूप सारी कोथिंबीर आपण ॲड करणार आहोत याच्यात। पुदिना घेतलाय, पुदिना आवर्जून घाला, पुदिनाने खूप छान टेस्ट येते ह्या कोलंबीच्या भजीला। हाफ लेमन आपण स्क्वीज करून घेऊया। नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे। आता ह्याच्यामध्ये हा एक आपण अंड ॲड करणार आहोत। अंड ॲड केल्यानंतर सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। एक एक करून सर्व इन्ग्रेडियंट्स हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेत। आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करूया। सुरुवातीला मी 2 टेबलस्पून एवढंच तांदळाचं पीठ ॲड करते। आपण हे ब्रेड क्रम्स घेतलेत, म्हणजे नॉर्मल ब्रेड जो मिक्सरला लावलेला ना, हे 2 टेबलस्पून ॲड करूया। आता हाताने व्यवस्थित आपल्याला हे सर्व इन्ग्रेडियंट्स एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे ह्याची छान वडी तयार होते का त्या प्रमाणात आपण पीठ आणि ब्रेड क्रम्स ॲड करू शकतो। हे बघा, छानसा आपण हा गोळा तयार करून घेतलाय। थोडंसं तेल ॲड करणार आहोत ह्याच्यात, 1 चमचाभरच तेल घेतले मी। पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेते। आता एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे आपण रेस्ट करायला ठेवूया।
7 ते 8 मिनिटं झाले हे बॅटर आपण रेस्ट करत ठेवलेलं. आता लगेचच याची भजी बनवायला सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. ही भजी आपण जशी कोलमाची भजी करतो म्हणजेच ओल्या जवळ्याची तशीच करणार आहोत. त्यामुळे ही आपण शॅलो फ्राय करणार आहोत. अगदी 2 टेबलस्पून एवढंच आपण तेल सुरुवातीला घालणार आहोत. तवा ऑलरेडी मी हा तापून घेतलेला. आता गॅसची फ्लेम मी लो करते. थोडासा हा असा पाण्याचा हात घेते. नंतर हे बॅटर आपण काढून घेतले. छान ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा हात घेतला की हाताला आपल्या हे बॅटर चिटकत नाही. आणि हे बघा अशी ही भजी आपल्याला थापून घ्यायची आहे. खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही. जशी कांद्याची भजी आपण तव्यातली करतो किंवा जवळ्याची भजी करतो सेम तशीच ही भजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. ही भजी अशी हाताने थापून घेतली की थोडंसं असं ह्याला गोलाकार करायचा म्हणजे साईडचे काठी व्यवस्थित होतील. आता हे रेडी झालेली भजी आपण ह्या तव्यात सोडणार आहोत. लक्षात ठेवा भजी तव्यात सोडताना गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे. एक एक करून सर्व भजी मी ही अशीच तेलात सोडणार आहे. एक एक करून आपण ही सर्व भजी व्यवस्थित तेलामध्ये सोडली. आता लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि हे बघा अगदी इझिली हाताने देखील ही सरकली जातात. आता 1 मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्यांना असंच ठेवायचं आहे. आपण नंतर पलटून घेणार आहोत. एक मिनिटभर झाला. आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर करून घेते. लक्षात ठेवा जास्त फास्ट करायचं नाही म्हणजे आतून ते कोलब्या पण व्यवस्थित शिजल्या जातील. आणि आता एक एक करून आपण हे पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळातच आणि कमी तेलावर ही भजी किती व्यवस्थित तळली जात आहेत. आता एक एक करून सर्व भज्या मी ह्या पलटून घेते. आता लो टू मीडियम फ्लेमवर ह्या भज्या आपण उलटपालट करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता थोडी पण ही भजी कुठेच चिटकलीत नाही किंवा तुटली गेलीत नाही. अगदी व्यवस्थित ही भजी तयार झाली आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर उलटपालट करून ह्या भज्या मी फ्राय करून घेते. तीन ते 4 मिनिटं झालेत. ही भजी आपण लो फ्लेमवरच उलटपालट करून व्यवस्थित फ्राय करून घेत होतो. तुम्ही बघू शकता झटपट आणि अगदी वेगळी अशी आपली ही प्रॉन्स भजी रेडी झाली आहे. आता ही भजी मी तव्याच्या थोड्या ह्या साईडला ठेवून घेते म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. आता ह्या रेडी झालेल्या आपल्या प्रॉन्स भजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. आणि हे बघा तुम्ही बघू शकता अगदी 2 टेबलस्पून तेल आपण घातलेलं तरी पण किती सारं तेल जसंच्या तसंच राहिलं म्हणजे थोडी ही भजी ऑइली झालीत नाही. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि रेडी झालेली ही प्रॉन्स भजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही प्रॉन्स भजी आपण ह्या पुदिना चटणीसोबत सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स होते पण किती सुंदर अशी आपली ही प्रॉन्स भजी रेडी झाली आहे. ही भजी तुम्ही स्टार्टर्स म्हणून खाऊ शकता किंवा कोण पाहुणे येणार असतील आणि नॉनव्हेज लवर्स असतील त्यांच्यासाठी पण तुम्ही ही खास सर्व करू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही प्रॉन्स भजीची रेसिपी आवडली असेल
तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही प्रॉन्स भजी एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही प्रॉन्स भजी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या प्रॉन्स भजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।